नमस्कार, मी पूनम पूनम स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहे 15 मिनिटात तयार होणारे आणि शेवटपर्यंत नरम न पडता खुसखुशीत राहणारे गणपती बाप्पांसाठी मोदक. आणि यासाठी तुम्हाला खूप जास्त प्रिपरेशनही करायची गरज नाही आणि फक्त 3 गोष्टींपासून आपण हे मोदक बनवणार आहे. चला तर मग जास्त टाईम न घेता मोदक बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी 1 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. यामध्ये घालूया चवीपुरते मीठ आणि आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये घालूया 3 चमचे तेल, किंवा या जागी तुम्ही तुपही घालू शकता. तेल किंवा तूप घातल्याने मोदकाच्या वरची जी बाजू आहे ती नरम पडत नाही. आपल्याला हे तेल पूर्ण कणकेला लावून घ्यायचं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालत कणिक भिजवून घेऊ. आपल्याला जेवढी घट्ट कणिक भिजवता येईल तेवढी घट्ट कणिक भिजवून घ्यायची आहे. जर का पातळ कणिक भिजवली तर मोदक मऊ पडतात. आपली कणिक भिजवून झालेली आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे घट्ट कणिक मी मळून घेतलेली आहे. आता आपण ही कणिक 10 मिनिट बाजूला ठेवू आणि मोदकांसाठीचे सारण बनवून घेऊ. त्यासाठी इथं मी 1/2 कप खिसलेले खोबरे घेतलेले आहे. या जागी तुम्ही विकत मिळते खोबऱ्याचा खीस तो पण घालू शकता. यामध्ये घालूया 1/2 कप साखर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आता आपण हे मिक्स करून घेऊ. एखाद्या वेळेस सकाळी कामाच्या गडबडीमध्ये नैवेद्य बनवायला वेळ नसतो तर त्यावेळेस तुम्ही हे खोबऱ्याचा खीस आणि साखर प्रसाद म्हणून देऊ शकता. कणिक भिजवून 10 मिनिट झालेले आहे. आता आपण कणकेचे छोटे छोटे गोळे करून घेऊ. या प्रकारे मी सर्व गोळे तोडून घेतलेले आहे. आता आपण मोदक बनवण्यासाठी पारी लाटून घेऊ. पारी लाटून घेताना आपल्याला याला कणिक लावायची नाही. कणिक जर का लावली तर तळत असताना तेलामध्ये पूर्ण कणिक होते आणि तेल खराब होते. आपल्याला पारी खूप पातळ अशी लाटून घ्यायची आहे. या प्रकारे मी पारी लाटून घेतलेली आहे. आता आपण मोदक बनवून घेऊ. आधी आपण पारीच्या मध्यभागी मोदकाचे सारण ठेवून घेऊ आणि दोन्ही बोटांच्या साह्याने आपल्याला या प्रकारे मोदकाच्या पाकळ्या बनवून घ्यायची आहे. जेवढ्या जवळजवळ तुम्ही पाकळ्या बनवू शकता तेवढ्या जवळजवळ पाकळ्या बनवायची आहे. या प्रकारे मी पाकळ्या बनवून घेतलेल्या आहे. आता आपल्याला ह्या जोडून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त मोदकाला पाकळ्या पडलेल्या आहे. आपला मोदक बनवून तयार आहे. आता आपण दुसऱ्या पद्धतीने मोदक कसा बनवायचा ते बघू. आपली पारी लाटून झालेली आहे. आधीच्या मोदकामध्ये आपण पाकळ्या नंतर पाडल्या. यामध्ये आधी आपण मोदकाच्या पाकळ्या करून घेऊ आणि नंतर यामध्ये सारण टाकून घेऊ. आता आपल्याला ह्या मोदकाच्या पाकळ्या जोडून घ्यायच्या आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटली त्या पद्धतीने तुम्ही मोदक बनवू शकता. आता या प्रकारे आपण सर्व मोदक बनवून घेऊ. आपले मोदक बनवून तयार आहे. आता आपण मोदक तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवू. आपल्याला तेल हे मीडियम फ्लेमवरती तापवून घ्यायचे आहे. तेल गरम झालेले आहे. आता आपण मोदक तळून घेऊ. मोदक टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही मंद करायची आहे आणि मंद फ्लेमवरती आपल्याला मोदक तळून घ्यायचे आहे आणि थोड्या थोड्या वेळाने आपल्याला मोदक परतवायचे आहे. मोदकाची जी वरची बाजू आहे ती आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे. ते जाड असल्यामुळे कच्चे राहायला नको.
तुम्ही बघू शकता मोदकांना किती छान कलर आलेला आहे। आपले मोदक तळून झालेले आहे। आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि राहिलेले सर्व मोदक तळून घेऊ। या प्रकारे मी सर्व मोदक तळून घेतलेले आहे। आता आपण एक मोदक तोडून बघू। तुम्ही बघू शकता मोदकाची पारी एकदम खुसखुशीत झालेली आहे, नरम पडलेली नाही। अशा प्रकारे तुम्ही 15 मिनिटांमध्ये गणपती बाप्पासाठी मोदक बनवू शकता। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपींसोबत। तोपर्यंत खा मस्त, रहा स्वस्थ।